शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांना माझे त्रिवार अभिवादन. तसेच उपस्थित असलेले उपासक उपासिका आणि माझे बालमित्र यांना मनपूर्वक जय भीम. जय भीम. तलवार एक धारी तर भीमराव दुधारी होता, तलवार एक धारी तर भीमराव दुधारी होता, एकटाच भीम माझा लाखाला भारी होता. साऱ्या त्या पुढाऱ्यांना बाबाचा धाक होता, कारण भीमराव माझा बाबाचा बाप होता, बाबाचा बाप होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान क्रांतिकारी व देशभक्त लोकनेते होते. बुद्ध, कबीर आणि महात्मा फुले या क्रांतिकारकांना आपले गुरु मानून त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी समाजासाठी अनेक महान कार्य केले. शिक्षणाने सामाजिक परिवर्तन घडू शकते हे त्यांनी जाणले होते आणि शिक्षणापासूनच त्यांनी सामाजिक क्रांतीला सुरुवात केली होती. त्यांनी अस्पृश्य समाजाला स्वतःच्या हक्काची व कर्तव्याची जाणीव करून दिली. त्यांनी दीनदलितांच्या व शोषितांच्या जीवनातील अंधार दूर केला, म्हणून त्यांना दलितांचा कैवारी असे सुद्धा म्हटले जाते. त्यांच्या आचारविचारात राष्ट्रप्रेम व राष्ट्रनिष्ठा भरलेली होती. त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन हे देशासाठी वाहिले. त्यांनी मिळवून दिलेले स्वातंत्र्य आपण असेच टिकून ठेवले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जे लोक स्वतःचं पोट भरू शकत नाही ते क्रांतीही करू शकत नाही. समाजाला वैज्ञानिक दृष्टिकोन देऊन अपेक्षित प्रयोग घडवून आणणे शिक्षित लोकांचीच जबाबदारी आहे. समाजाचे दिशानिर्देशन करणे हे सुद्धा शिक्षित लोकांचीच जबाबदारी आहे. बाबासाहेबांना शिक्षित लोकांकडून फार मोठी अपेक्षा होती. ते विचार करायचे, जर मी एकटा आंबेडकर या शोषक वर्गाला हालवून त्यांच्या नाकात दम आणू शकतो, तर मग माझ्या समाजात डॉक्टर वकील निर्माण झाल्यास कोणत्याही शोषक वर्गाची वाकडी नजर माझ्या समाजाकडे पाहण्याची हिंमत होणार नाही. बाबासाहेबांनी आपले स्वप्न वास्तवात आणण्यासाठी आपल्या विरोधकांचे अविरत संघर्ष करून आपल्या लोकांना शिक्षित करण्याचा सपाटा लावला. एवढेच नाही तर इतर उच्चवर्गीय आणि इतर लोकांप्रमाणे आपल्या लोकांनाही शिकण्यासाठी विदेशात पाठविण्यासाठी शिष्यवृत्तीची व्यवस्था करून दिली. किती आशावादी होते बाबासाहेब, त्यांचे उपकार आपण कधीच भेटू शकणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमा तुझी आठवण कधी उठणार नाही. एकच जन्म काय हजार जन्म घेतले तरी, एकच जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय भीम.